आज आपण उपवासासाठी खमंग खुसखुशीत थालीपीठ करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। सुरुवातीला थालीपीठासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप भाजलेले शेंगदाणे टाकून घेऊ। 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा टाकून बारीक करून घेऊ। हा आपला मसाला तयार आहे। आता पीठ मिक्स करून घेऊ। एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 कप भगरीचं पीठ आणि या भगरीच्या पिठाला चिकटपणा येण्यासाठी अर्धा कप राजगिऱ्याचं पीठ घेऊ। आता यामध्ये चवीप्रमाणे सेंधव मीठ आणि आपण बनवलेला मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उपवासाला चालत असेल तर जिरं कोथिंबीर टाकू शकता। यामध्ये किसलेली काकडी टाकून पीठ मळून घेऊ। ही अर्धा किलो हिरवी काकडी सालं काढून किसून घेतलेली आहे। पिठाला लागेल तसं थोडं थोडं किस टाकून मळून घेऊ। हे पीठ थोडंसं कोरडंच आहे। पिठामध्ये टाकलेल्या शेंधव मिठामुळे काकडीतील पाणी निघतं। यासाठी हे 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे। तोपर्यंत यासाठी लागणारी चटणी बनवूया। अर्धा कप ओल्या नारळाचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि चवीप्रमाणे सेंधव मीठ टाकून बारीक करून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उपवासाला चालत असेल तर जिरा आणि कोथिंबीर टाकू शकता। हे छान बारीक झालेलं आहे। आता यामध्ये थोडंसं दही आणि पाणी टाकून परत एकदा मिक्सरमधून बारीक करून घेऊ। ही थालीपीठासाठी चटणी तयार आहे। 5 मिनिट झालेले आहेत। पीठ थोडंसं घट्ट वाटत आहे। यामध्ये थोडासा किस टाकून मळून घेऊ। यासाठी पूर्ण अर्धा किलो काकडीचा खीस लागलेला आहे। आपलं हे पीठ तयार आहे। पॅनमध्ये 2-3 टीस्पून तेल टाकून पिठाचा एक गोळा घेऊन थालीपीठ थापून घेऊ। थालीपीठाला अशी छिद्र पाडल्यामुळे तेल सर्व बाजूने छान पसरतं। आता हे थालीपीठ भाजून घेऊ। पॅन गरम होईपर्यंत गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे। पॅन गरम झाला की गॅसचा फ्लेम लो करून झाकण ठेवून 5 मिनिट थालीपीठ भाजून घ्यायचं आहे। थालीपीठाची खालची बाजू अशी गोल्डन ब्राऊन झाली की थालीपीठ झालं असं समजायचं। गॅसचा फ्लेम बंद करून आता हे काढून घेऊ। थालीपीठ थापण्याचा अजून एक प्रकार दाखवते। पोळपाटावर एक प्लास्टिकची पिशवी घेऊन त्यावर पिठाचा गोळा घेऊन त्याला दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने थालीपीठ टाकून घ्यायचं। पॅनमधलं थालीपीठ भाजेपर्यंत आपण दुसरं थालीपीठ असं करून ठेवू शकतो। हे थालीपीठ थापून झालेलं आहे। आता पॅनमध्ये टाकून घेऊ। 2 ते 3 टीस्पून तेल टाकून घेऊ। पॅन गरम असल्यामुळे थालीपीठ थोडं सांभाळून टाकायचं आहे किंवा पॅन थंड झाल्यावर टाकायचं। पॅन गरम होईपर्यंत गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे। पॅन गरम झाला की गॅसचा फ्लेम लो करून झाकण ठेवून 5 मिनिट थालीपीठ भाजून घ्यायचं आहे।
भगरीमध्ये प्रोटीन्स, आयन्स भरपूर प्रमाणात आहेत. तसेच ही फायबर रिच आहे आणि हे ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे भगर नेहमी खायला पाहिजे. आणि काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, फायबर्सही भरपूर असतात, त्यामुळे मी हे कॉम्बिनेशन केले आहे. तुम्ही हे भगर काकडीचे खुसखुशीत थालीपीठ नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.